इकडे चालू झालेलं आहे मस्तपैकी मिश्रण तयार करायला आणि आपण नंतर खाऊ शकतो कारण की आपला आहे उपवास. तर इकडे छानपैकी आपला रेसिपी ब्लॉग पण आहे. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे कोकणी वेगळ्या चॅनल आपल्या डेली ब्लॉग मध्ये. तर डेली ब्लॉग 2-3 दिवस गायब होते, थोडं बाहेर होतो. तर ठीक आहे, तर चला आज स्टार्ट झालेलं आहे आणि उपवास आहे. मस्त मंगळवार आहे आणि जायचं ऑफिसला. आणि उपवासाच्या दिवशी मस्तपैकी प्लेन असे बटाट्याचे थोडीशी फ्रेंच फ्राईज टाईप नाश्ता. तर जाऊया ऑफिसला आणि ऑफिसला आले भेटूया. तर पुढचं आपलं जायचं शिमला, मस्तपैकी माझ्या गावाला जायचं आहे ह्याच मंगळवारी 8 दिवसांनी गावी. तर तर ऑफिसला जाऊ. बघत हा ब्लॉग. आज काय विशेष होणार, काय वेगळं आणि काय कसं काय काय कंटेंट शूट वगैरे काय होणार काय बघा तुम्ही ब्लॉगमध्ये दिसेल आणि मजा कराल. तर चला भेटूया संध्याकाळी. तर बाकीचे ब्लॉग इंटरव्ह्यू. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलेलो आहे घरी मस्तपैकी आणि 2 दिवसांनी. हो, आमच्या पिल्लूच आहे, काय करणार. आणि केस हा लाडू बघा. आणि पिल्लू आमचा कुठला लाडू खातोय भाई? मेथीचा लाडू. मेथीचे लाडू नाही खात ते. मग चार लाडू खातोय. काय पण बोलते यार. असं समजा की मी चार लाडू खातो. हा काय, मेथीचा लाडू खातोय तो. मेथीचा मलाही आवडत नाही. तर बघूया, इकडे बनतायत मस्त की ब्रेड रोल. भरपूर दिवसांनी परत ब्रेड रोल बनतायत मस्त की छान असे खायचे मस्त. आणि उद्या आहेत मस्तपैकी पिल्लूच्या मम्मी पप्पांच्या लग्नाचा वाढदिवस ना. लग्नाचा बड्डे बड्डे बोल, बड्डे अॅनिव्हर्सरी काय. तर आणि परवा आहे मम्मी पप्पांचा. तर आपले बघूया अजून काय. आता ब्रेड रोल बनवणार आहे मस्त बघू. ब्लॉग एन्जॉय कराल नक्कीच. आणि आपला भावा आलाय, दमून आलेला आहे. तर नंतर दिसेलच. भावाला पण घेऊ आज भरपूर दिवसांनी ब्लॉग मध्ये. बाबाला नाही घेऊया. मग कोणाला घेऊ? आम्हीच व्हिडिओ काढला नाही. आम्ही तिकडे गाणार आहे बाई, समजलं ना. आणि इकडे मस्त वेगळी मिश्रण तयार आहे. चुप ना मिश्रण तयार आहे. इकडे ब्रेड आहे आणि ब्रेडच्या बाजूच्या पुढे गेले ब्रेड आहे मिक्सरच्या भांड्यात. इकडे भाकऱ्या बनतात. काय बाय मिक्स केला वाढते ना ब्रेड. हो. हा ब्रेड मिक्स केलं. ब्रेड रोल. हा काढते पिशीतलं मिक्सर. ओके चला बाबा, मी काम करतोय. इकडे चालू झालेलं आहे मस्तपैकी मिश्रण तयार करायला आणि आपण नंतर खाऊ शकतो कारण की आपला आहे उपवास. तर इकडे छानपैकी आपला रेसिपी ब्लॉग पण आहे, जाऊन बघू शकता. ब्रेड रोल हा कसे बनवले. हा गेलाय माळ्यावर. हो थांब जरा आलो. थांब 2 मिनिटं, मामा येतोय. आलेलं आहे. इकडनं हे आले मिश्रण. एक डुबकी मारून इकडे मस्त पैकी पापड बिपड तळलेले आहेत पापड. तळलेले आहे. वा शाबाश. मसाला पापड बनवूया आपण घरी एकदा. काय बोल? मसाला पापड बनवायला पाहिजे. मामा तुझ्या घरी गेला बघ. हा? मामा तुझ्या घरी गेला. मामा घरी गेले तुझ्या. पिल्लू अरे असे रेडी होऊ दे आणि आपण नंतर मग खाताना बघूया. नाही तुम्हाला तळताना दाखवेल. हा अरे हा तळताना तळताना नंतर. नंतर. हा, पहिलं तळताना दाखवेल. हा, तळताना बघूया. हे बघा मस्त इकडे मिक्स होणार अजून ब्रेड. हे ब्रेडचं काय आपला रेसिपी ब्लॉग आहे, जाऊन मस्त पैकी बघू शकतात. कारण की आता भूक लागले, उपवास असल्यामुळे आज भूक जोरात लागले. तर मस्त पैकी तळताना बघू. आणि रुको बच्चा, थोडा सबर करू. 9 वाजले बाय, 9 वाजले. आता थोडं आपल्याला तळत्या मस्त तळते. ओके. ओके तर चला नंतर तळताना भेटूया. आता पटापट बनवून घेऊया.
मित्रांनो, इकडे मस्त तेल गरम झालं आणि तेलामध्ये सोडले जातात एकदम असे ब्रेड चीज रोल. ब्रेड चीज रोल मस्त आता ऑइल फ्राय होणार छान वगैरे डीप फ्राय. थोडेसेच कर. ओके कर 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 बिंदास. डरने का नाही बा, डरने का नाही, डरने का नाही. या मार पलटी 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 पलटी. हा मस्त तरीके से काय बोलतात चला. म्हणजे बघा इकडचे आता घेऊया आणि अजून फ्राय करूया. तुम्ही गेले नको. नाही राहणार पटकन ऍडजस्टमेंट नाही करायचं. ऍडजस्टमेंट नो ऍडजस्टमेंट तुटायचं विटायचं. ऍडजस्टमेंट नो. आता फ्राय होऊ दे आणि नंतर आपण खाताना बघूया सगळी टेस्ट चविष्ट. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला संपत आलाय म्हणजे संपलंच आहे. तर आज मस्तपैकी ब्रेड चीज रोल व्हेज बनवलेले, त्याचा रेसिपी ब्लॉग आपल्या चॅनलवर आहे. एकदम छान मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेले, छान झालेले. तुम्ही पण ट्राय करू शकता. आपला रेसिपी ब्लॉग चॅनलवर आहे, तर त्या व्हिडिओची इथं मी आय बटनवर देणार आहे, तर जाऊन बघू शकता मस्तपैकी आणि ट्राय करा. घरी बनवा नक्कीच. छान असे मस्तपैकी नाश्त्याला वगैरे खाऊ शकता. तर भेटूया उद्या. उद्या एक सेलिब्रेशन आहे, परवा एक सेलिब्रेशन आहे. तर बघा ब्लॉग आणि एन्जॉय करा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.